नमस्कार, निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या अतिशय सुंदर अशा रांगोळ्यांच्या व्हिडिओमध्येही तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 3 अतिशय सुंदर आणि नाजूक अशा बॉर्डर रांगोळ्या. तर आजच्या रांगोळ्यांची विशेषता अशी आहे की आजच्या तिघी बॉर्डर या फक्त 3 रेषांपासून काढलेल्या आहे. सुरुवातीला 3 रेषा कंपल्सरी काढायच्या आणि त्यालाच जोडून सुंदर अशी नाजूक अशी बॉर्डर रांगोळी काढायची आहे. अतिशय आगळा वेगळा पॅटर्न आहे, खूप सोप्या आहे, सहज जमतील अशाच आहेत. विशेष म्हणजे बॉर्डर रांगोळ्या इतक्या सुंदर दिसत होत्या की ते आपण दररोजसाठी पण काढू शकतो किंवा एखाद्या सणासुदीला किंवा कुठल्याही सणाला काढल्या तरी त्या खूप सुंदर दिसतील अशाच आहेत. आणि अतिशय कठीण नाही किंवा कठीणच नाही, खूप सोप्या आहेत, सहज जमतील अशाच आहेत. तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचे जे आपल्या रांगोळ्यांचे छान छान व्हिडिओ आहेत तेही तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुंदर अशा म्युझिक सोबत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. थँक्यू.